व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत ताकातल्या मिरचीची चटणी। त्यासाठी इथे मी सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक छोटी वाटी किंवा 50 ग्रॅम आहेत ह्या वजनी। तर ह्याच्यात तिखट मिरच्या आहेत 10 ते 15 आणि बेडगी मिरच्या आहेत 5 ते 6। ह्या मी ताकामध्ये भिजत ठेवल्या होत्या 3 ते 4 तास। आता आपण हे चटणी वाटण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहे आणि वाटताना आपण ताकाचाच वापर करायचा आहे, ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाहीये। हे पहा, इथे मी मिरची पूर्ण काढून घेतलेली आहे। ह्याच्यात आपण टाकायचे 8 ते 9 लसणीच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरा आहे, पुदिन्याची फक्त पानं घ्यायची, जर नसेल तुमच्याकडे कोथिंबीर टाका। आता ही चटणी आपण मिक्सरला वाटून घेऊया। हे पहा, चटणी वाटली आपण, ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घेऊया। आता आपली मिरची, जी ताकातली मिरची आहे त्याच्यासाठी आपण फोडणी तयार करतोय। तर इथे मी घेतलेलं आहे 2 चमचे तेल, त्याच्यात टाकणार आहे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि 1 छोटा चमचा बडीशोप। मिश्रण छान तडतडू द्यायचं आहे। ह्या मिश्रणात टाकायचं बारीक चिरलेला लसूण, हे पहा फोडणी छान तडतडली। आता आपण जी मिरचीची चटणी वाटली होती ती टाकून घेऊया। आता आपण ही जी चटणी आहे ना, हे छान अशी तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायची आहे। पूर्ण तेल सुटलं की आपली मग ताकातली मिरचीची चटणी तयार आहे। आता आपण चटणी टाकायची थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कढीपत्ता। हे आपण नंतर टाकतोय कारण ह्याची चव छान येते शेवटी। आता हे पहा 10 मिनिटं झालेली आहे, हे मी मीडियम फ्लेमवर शिजवतीये। आता आपल्याला अजून 5 मिनिटं हे शिजू द्यायचं, म्हणजे पूर्ण तेल दिसलं पाहिजे आपल्या चटणीमध्ये, म्हणजे ही चटणी जास्त दिवस टिकेल, खराब होणार नाही लवकर। फ्रीजमध्ये ही कमीत कमी एक 5 ते 6 दिवस आरामशीर राहते। ही पहा, आता आपली चटणी जी आहे ती एकदम तयार आहे। बघू शकता पूर्ण तेल आलेलं आहे वरती। आता ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते। हे पहा व्ह्यूअर्स, आपली गरमागरम अशी ताकातली लाल मिरचीची चटणी तयार आहे। कशी दिसतीये ना, टेस्टी टेस्टी, यमी यमी। हे जे तेल आहे ना, हे पूर्ण सुटेपर्यंत आपण चटणी परतलेली आहे। ह्याच्यामुळे काय होतं ना, की चटणी टिकते। ही तुम्ही फ्रीजमध्ये 5 ते 6 दिवस आरामशीर ठेवू शकता आणि खाऊ शकता। जर कधी भाजीला काही नसेल तर ही एक चांगला ऑप्शन आहे। तर माझी चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा। रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा। ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा।